नमस्कार मित्रांनो, नाव माझं प्रद्युम्न. आय एम फाउंडर ऑफ UKGRO ॲज वेल ॲज pk100.in, जिथे मी तुम्हाला शिकवतोय मराठी भाषेमध्ये ग्राफिक डिझाइन, व्हिडिओ एडिटिंग आणि व्हिज्युअल एडिटिंग सॉफ्टवेअर्स. मित्रांनो, आज आहे आपलं कॅनव्हाचं लेक्चर आणि याच्यामध्ये आपण खूप महत्त्वाचा टॉपिक आहे तो जो आहे आपण आज शिकणार आहोत. तुम्ही कॅनव्हाचं अकाउंट जे आहे ते फ्री मध्ये कशा पद्धतीने क्रिएट करू शकता. सो लेट्स गेट स्टार्टेड. ओके, तर मित्रांनो, मी सिंपल आलेलो आहे माझ्या डेस्कटॉपवरती आणि तुम्ही ही जी वेबसाईट आहे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येही ओपन करू शकता. ठीक आहे. सो सिंपल तुम्हाला कोणत्याही ब्राउझरवरती जायचं आहे आणि तिथे गुगलवरती सर्च करायचं आहे कॅनव्हा आणि एंटर करायचं आहे. ठीक आहे. या पद्धतीने एक फर्स्ट मध्ये ती वेबसाईट आलेली असेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता की या वेबसाईटवरती तुम्ही आलेला आहात आणि इथे कॅनव्हा फ्री फॉर एव्हर. इथे तुम्हाला 2.5 लाखांपेक्षा जास्त टेम्पलेट्स आहेत, फ्री टेम्पलेट्स आहेत. त्याच्यामध्ये 100+ डिझाईन टाईप्स आहेत, जसं की सोशल मीडिया क्रिएटिव्स असतील, पोस्ट असतील, प्रेझेंटेशन, लेटर हेड आणि अजून काही. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट की इथे तुम्ही इन्व्हाइट मेंबर्स टू युअर टीम, म्हणजे एकाच प्रोजेक्टवरती मल्टिपल मेंबर्स अप्लाय करू शकता, त्याच्यावरती एडिट करतील. ठीक आहे. त्याच पद्धतीने इथे तुम्हाला 5 GB क्लाउड स्टोरेज इथे त्यांनी दिलेलं आहे कॅनव्हाने आपल्याला यूज करण्यासाठी. आणि त्याच पद्धतीने जर खाली तुम्ही आलात तर या पद्धतीने जे डिझाईन्स आहेत हे आपण एकदम डिटेलमध्ये शिकणार आहोत की कशा पद्धतीने ह्या चेंजेस करायचे, कशा पद्धतीने डिझाईन बनलं पाहिजे. या कोर्समध्ये तुम्ही पूर्णतः डिझाईन्स, या पद्धतीच्या डिझाईन्स करणं शिकणार आहात. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त बघणार आहोत की तुम्ही कॅनव्हाचं अकाउंट कशा पद्धतीने क्रिएट करणार आहात. सो सिंपल तुम्हाला इथे स्टार्ट डिझायनिंगवरती क्लिक करायचं आहे किंवा इथे साइन अप वरती. सो सिंपल मी काय करतोय, स्टार्ट डिझायनिंगवरती क्लिक करतोय आणि इथे तुम्ही न्यू स्लाइडवरती आलेला असाल. इथे तुम्ही गुगल ID, जीमेल ID वरनंही अप्लाय करू शकता किंवा तुमच्या फेसबुक ID वरनंही याचा क्रिएट साइनअप लॉग इन पासवर्ड जो आहे ते तुम्ही क्रिएट करू शकता. सो तिथे गेल्याच्या नंतर सिंपल तुम्हाला तुमचा मेल ID आणि पासवर्ड टाकायचा आणि दॅट्स इट. आय होप मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा आणि जाता जाता चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला कधी विसरू नका. थँक्यू सो मच गाईज. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू.